सध्या बाजारात भरपूर प्रमाणात मटार विकायला आलेली आहे, ताजी ताजी मटार. तर त्यानिमित्त आज आपण मटार पुलाव पाहतोय किंवा वाटाणा भात. तर अगदी मोकळा सळसळीत होतो आणि विशेष म्हणजे हा आपण प्रेशर कुकरमध्ये बनवलेला आहे. वेळ देखील वाचतो, झटपट होतो आणि तेवढाच चविष्ट होतो. कधी संध्याकाळच्या वेळेस स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल त्यावेळेस अगदी झटपट होणारा हा उत्तम पदार्थ आहे, तेवढाच पौष्टिक आहे. आणि यासोबत फक्त पापड किंवा कोशिंबीर कांदा घेतलात तरी देखील हा उत्तमच लागतो. तर इथे मी 1 कप लांब दाण्याचा बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही तुकडा तांदूळ वापरू शकता किंवा कोणताही तांदूळ वापरू शकता. आणि 1 कप ताजा मटार घेतलेला आहे, त्याऐवजी फ्रोझन मटारसुद्धा वापरू शकता. तर सर्वात आधी आपण 1 ते 2 पाण्याने हलक्या हाताने चोळून हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याच्यामध्ये जो स्टार्च आहे तो निघून जाईल आणि भात मोकळा सळसळीत व्हायला मदत होते. तर यामधलं पाणी काढून यामध्ये आपण पाणी पुन्हा ओतून 15 मिनिट असंच भिजवत ठेवायचं आहे हा तांदूळ. आता पुढच्या तयारीमध्ये फोडणीसाठी आपण 1 मोठा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. 7 ते 8 काजू त्याचे मधून 2 भाग करून घेतलेले आहेत. काजू ऑप्शनल आहेत पण खूप छान चव येते. गरम मसाल्यामध्ये इथे मोठी वेलची तोडून घेतलेली आहे. 2 हिरव्या वेलच्या ते सुद्धा मी तोडलेल्या आहेत. 2 इंच दालचिनी, 1 तमालपत्र, अर्धा चमचा साधे जिरे घेतलेले आहेत, त्याऐवजी शाही जिरे पण वापरले तरी चालतात. 6 ते 7 काळे मिरे, 4 लवंग आणि 1 स्टार फूल म्हणजे मसाला फूल घेतलेला आहे अर्ध. आता ही फोडणी आपण तुपामध्ये शक्यतो द्यायची, कारण तुपाने खूप छान चव येते. तर 2 टेबलस्पून तूप गरम केलेलं आहे, त्याऐवजी तेलसुद्धा वापरू शकता, असं काहीच नाही. आता हे छान कडकडीत गरम झालं की त्यामध्ये सगळे खडे गरम मसाले आपले टाकून घ्यायचे आहेत आणि याला चांगलं मंद आचेवरती चांगलं 10 ते 15 सेकंदपर्यंत परतून घ्यायचं आहे. याने खूप छान स्वाद सर्व भातामध्ये उतरतो. आता आपण यामध्ये कांदा परतून घ्यायचा आहे आणि कांद्यासोबतच आपण काजूसुद्धा परतून घ्यायचे आहेत. काजू देखील ऑप्शनल आहे, पण काजू टाकल्यावर खूप छान चव येते मध्ये मध्ये पुलावमध्ये ज्यावेळेस काजूमध्ये येतात दाताखाली त्यावेळेस. तर आता मध्यम आचेवरती आपण हा कांदा चांगला 4 ते 5 मिनिट परतून घ्यायचा आहे, अगदी लालसर होईपर्यंत. हलका लालसर रंग आला की यामध्ये 1 टेबलस्पून एवढी आलं लसूणची पेस्ट आपण टाकणार आहोत. तर आलं लसूण तुम्ही ठेचून किंवा खिसून सुद्धा यामध्ये वापरू शकता. तर आलं लसूण पेस्टचा जो कच्चापणा आहे तो जाईपर्यंत आपल्याला चांगलं हे खमंग परतून घ्यायचं आहे. तर 3 ते 4 मिनिट हे परतून आपलं तयार झालेलं आहे आणि कांदा देखील छान लालसर असा आपला परतून मऊ झालेला आहे. आता या रेसिपीमध्ये तिखटपणासाठी आपण गरम मसाले आणि फक्त हिरवी मिरची वापरणार आहोत. तर 4 उभ्या चिरलेल्या मिरच्या मी यामध्ये वापरलेल्या आहेत, कारण यामध्ये मिरची पावडर किंवा कोणताही काळा मसाला वगैरे वापरणार नाही आहेत आपण. गरम मसाला आणि हिरवी मिरची एवढंच. तर आता आपण मिरच्या चांगल्या परतल्या की त्यामध्ये टाकणार आहोत मटार. तर मटार देखील आपल्याला 3 ते 4 मिनिट आपण मोठ्या आचेवरतीच याला परतून मऊ होईपर्यंत हलकंसं परतून घ्यायचं आहे मटारला देखील. तुमच्याकडे ताजा मटार नसेल तर त्याऐवजी फ्रोझन किंवा भिजवलेला हिरवा वाटाणासुद्धा वापरू शकता. आता वाटाणा देखील 3-4 मिनिट चांगलं परतून झालेला आहे. आता त्यामध्ये आपण भिजवलेले तांदूळ आहेत त्यातलं सर्व पाणी निथळून तांदूळ यामध्ये टाकून घेणार आहोत. तांदूळ मिनिटभर चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर हा पुलाव तुम्ही प्रेशर कुकरच्या ऐवजी कढईमध्ये पातेल्यात सुद्धा बनवू शकता. फक्त पाण्याचं प्रमाण मी इथे तुम्हाला कसं वापरायचं ते शेवटी सांगणारच आहे. तर इथे आपण 1 कप तांदूळ घेतलेला आहे, तर त्यासाठी 1.5 कप पाणी वापरणार आहोत, कारण आपण हा तांदूळ भिजवलेला देखील आहे, त्यामुळे पाणी तांदळामध्ये ऑलरेडी आहे आणि प्रेशर कुकर वापरतोय त्यामुळे पाणी खूप कमी लागतं. तर 1 कप तांदळासाठी 1.5 कप पाणी आपण यामध्ये वापरलेलं आहे. आणि आता चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आणि इथे गरम मसाला साधारण अर्धा टेबलस्पून वापरलेला आहे. आणि या भाताची टेस्ट आणखीन वाढण्यासाठी आपण अर्धा लिंबूचा रस यामध्ये पिळून घेणार आहोत. तर या लिंबाच्या रसामुळे सुद्धा खूप छान टेस्ट येते भाताला. तर हे सर्व जिन्नस आपण छान मिक्स करून घेणार आहोत भातामध्ये. आणि आता ऑलमोस्ट आपली ही सर्व तयारी झालेली आहे. आता कुकरचं झाकण बंद करायचं आहे आणि मोठ्या आचेवरती आपण याला 1च शिट्टी करायची आहे आणि 1 शिट्टी झाली की आपल्याला गॅस पटकन बंद करायचा आहे.
तर एक शिट्टी आपण केलेली आहे आणि लगेचच आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे. आणि पुढेही एक स्टेप महत्त्वाची आहे. याचं जोपर्यंत प्रेशर पूर्ण संपत नाही आहे तोपर्यंत आपण थांबायचं आहे. प्रेशर संपलं की लगेचच आपण याचं झाकण उघडायचं आहे आणि याला थोडंसं आपण खालीवर करून यातली जी हवा आहे किंवा यातली जी वाफ आहे, उष्णता, ती काढून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण मोकळा एका बाजूनी उलटण्याने मोकळा केला की आतली वाफ किंवा जी उष्णता आहे ती निघून जाते आणि भात आपला मोकळा सळसळीत होतो. आता या वाटाणा भाताचा मस्त असा सुगंध येत आहे, घरभर सुगंध सुटलेला आहे. आणि हा भात अगदी तुम्ही जर पातेल्यात किंवा कढईमध्ये करणार असाल तर 1 कप तांदळाला 2 कप पाणी वापरायचं आणि शक्यतो गरम पाणी वापरलं तर अगदी छान मोकळा सळसळीत आणि झटपट हा मटार पुलाव आपला तयार होतो. असा हा गरमागरम वाटाणा भात किंवा मटार पुलाव तुम्ही कांद्यासोबत, कोशिंबीरसोबत किंवा तळलेल्या किंवा भाजलेल्या पापडसोबत कोणत्याही हॉटेल स्टाईल ग्रेव्हीच्या रेसिपीसोबत एन्जॉय करू शकता. रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.